हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं दी आर्ट ऑफ कुकिंग भारती आपल्या चॅनलमध्ये. आंब्याचं सीझन सुरू आहे, त्यामुळे आंब्याशी रिलेटेडच एक अशी मस्त आपण रेसिपी बनवणार आहे. आणि आजच्या आपल्या रेसिपीचं नाव आहे आंब्याची गोड इडली. आंब्याची इडली खाण्यासाठी जितकी रुचकर लागते तितकीच ती पटकन बनवूनही होते. त्यामुळे या आंब्याच्या सीझनमध्ये ही इडली तुम्ही नक्की बनवून बघा. चला तर मग बघूया की ही आंब्याची इडली बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते. इथे मी एक मोठा बाऊल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण जाड रवा घेणार आहे 1 वाटी इतका. तर हा आपला नॉर्मल रवा आहे. तर ही इडली तुम्ही तांदळाचा रवा वापरून केलीत ना तरीसुद्धा चालेल. शक्यतो जाड रवाच घ्या. हे बघा इथे किती जाड रवा आहे ते. त्याने काय होतं आपल्या इडलीचं जे टेक्स्चर आहे तर ते खूप छान येतं. 1 वाटी इथे मी हापूस आंब्याचा रस घेतलेला आहे. हा रस एकदम घट्ट आहे, पाणी न घालता आपण केलेला आहे हा. जितका आपण रवा घेतला आहे तर तितकाच आपण आंब्याचा रस घ्यायचा आहे. आणि आता आपण इथे दही घेणार आहे. दह्यामुळं इडलीला जो एक छान असा आंबटपणा येतो, तर ती थोडी गोड आंबट चव जी आहे ती इडलीमध्ये छान लागते. त्याच्यामुळे इथे आपण दह्याचा वापर करायचा आहे. आपण आता रव्यामध्ये आंब्याचा रस आणि दही घालून घेतलेला आहे. आता याचबरोबर आंबा कितपत गोड आहे हे बघून आपल्याला साधारणतः एक अर्धा ते पाऊण वाटी इतकी पिठी साखर वापरायची आहे. तुम्ही नॉर्मल साखर वापरली तरीसुद्धा चालेल, फक्त ती मेल्ट होण्यासाठी थोडा वेळ लागतो, म्हणून मी इथे पिठी साखरचा वापर केलेला आहे. ती पण आपण यातच घालून घेऊया. आणि गोडाच्या पदार्थामध्ये चव वाढवण्यासाठी आपण एक चिमूटभर मिठाचा वापर करतो, तसाच आजही आपण करणार आहे. आता हे जे सगळे जिन्नस आहेत ते व्यवस्थित आपण एका विस्कच्या मदतीने एकजीव करून घेऊयात आणि एक असं घट्टसर मिश्रण बनवणार आहे आपण. तर मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा, हे मिश्रण व्यवस्थित माझं मिक्स करून झालेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. खूप जास्त पातळही नाही आहे आणि खूप जास्त ते घट्टही नाही आहे. तर आपण उचलल्यानंतर ते चमच्यातून पडतं आहे आरामामध्ये. तर आपल्याला हे मिश्रण आहे ते झाकून एक 5 ते 10 मिनिट ठेवायचं आहे. तर मी हे मिश्रण झाकून 5 ते 10 मिनिट ठेवते. तर तितक्या वेळात तुम्ही जर दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. इडलीचं बॅटर ठेवून आपल्याला एक 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. तर मी आता काय करणार आहे, एका बाजूला मी गॅसवरती इडलीचं भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून ते पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि इथे मी इडलीचा साचा घेतलेला आहे. तर त्याला आपण साजूक तूप लावून घ्यायचं आहे. साजूक तूप लावल्याने आपली जी इडली आहे तिला एक छान खमंग अशी टेस्ट येते. तुम्हाला जर तूप नसेल लावायचं तर त्याच्याऐवजी तुम्ही तेलाचा वापर जर केलात तरीसुद्धा चालेल, पण तूप लावून बघा, इडलीची जी टेस्ट आहे ते एकदम छान लागते. तर हे आपण प्रिपरेशन करून घ्यायचं आहे आधी. इडलीला सजावटीसाठी म्हणून मी एक काजूचा बी आहे तर तो इडली पात्राच्या आपल्या प्रत्येक मोल्डमध्ये घालत आहे. आता आपलं जे मिश्रण आहे तर ते व्यवस्थित एक 10 मिनिट भिजलेलं आहे. चला तर उघडून बघूया. हे बघा, मिश्रण आपलं एकदम छान दिसत आहे. इडलीचं जे मिश्रण आहे ते आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे आणि आपण त्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मी इथे इनोचा वापर करणार आहे. मी हे रेग्युलर इनो घेतलेला आहे. तुमच्याकडे जर इनो नसेल रेग्युलर तर तुम्ही लिंबू फ्लेवरचं आहे ते घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि जर तुमच्याकडे इनो नसेलच तर तुम्ही त्याच्याऐवजी सोड्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. इथे मी एक पाव चमच्यापेक्षा थोडंसं जास्त इनो घातलेलं आहे आणि ते ॲक्टिवेट करण्यासाठी मी 1 चमचाभर त्याच्यावरती पाणी घालत आहे. आता हे इनो आपल्या बॅटरमध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता इनो घातल्याबरोबर आपलं जे बॅटर आहे ते एकदम फ्लफी झालेलं आहे. हे बघा, एकदम मस्त झालेलं आहे आपलं बॅटर. तर आपण ग्रीस करून ठेवलेला जो इडलीचा मोल्ड आहे तो मी घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी साधारणतः एक मोठा चमचा भरून इडलीचं बॅटर घालत आहे. 3/4 इडलीचा मोल्ड भरेल इतकं आपल्याला बॅटर घालायचं आहे.
तर सगळ्या मोल्डमध्ये मी अशाच प्रकारे हे जे बॅटर आहे ते घालून घेते. इडलीच्या चारही मोल्ड्स आहेत, तर त्याच्यामध्ये मी हे बॅटर भरून घेत आहे. आणि एकदा आपण हे बॅटर भरलं की हा जो मोल्ड आहे तर त्याला आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे जे बॅटर आहे ते इव्हनली आपलं स्प्रेड होईल. आणि एक एक करून मी आता हे इडलीचे जे मोल्ड्स आहेत तर ते इडली पात्रामध्ये ठेवत आहे. आपलं जे पाणी आहे इडली पात्रातलं ते ऑलरेडी 10 मिनिट झालं उकळत आहे. याला व्यवस्थित कवर करूया आणि एक साधारणतः 10 ते 12 मिनिट आपल्याला ही इडली वाफवून घ्यायची आहे. चला तर मग मी ही इडली एक 10 ते 12 मिनिट व्यवस्थित वाफवून घेते. साधारणतः 12 मिनिट झालेले आहेत आणि आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, आपली इडली एकदम मस्त झालेली आहे. तर इडली झाली आहे की नाही ते कसं चेक करायचं, तर मी एक सुरी घेतलेली आहे आणि ती सुरी आपण इडलीच्या बरोबर मध्ये टाकून बघायची आहे. जर आपली सुरी क्लीन निघाली तर याचाच अर्थ असा की आपली इडली व्यवस्थित वाफवून झालेली आहे. आंब्याची गोड इडली आहे, तर ती आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. आणि याचा कलर तुम्ही बघू शकता, एकदम मस्त आलेला आहे आणि ही दिसायलाही खूप जास्त टेम्पटिंग दिसत आहे. तर हे मी मोल्ड्स काढून घेतलेले आहेत ताटामध्ये. एक 2 ते 3 सेकंदांसाठी आपल्याला थोड्याला थंड करून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या मदतीने हे बघा मी इडली काढत आहे. तर इडली इतकी व्यवस्थित झाली आहे की आपल्याला चमचा पण लावायची गरज नाही आहे, अशीच निघती आहे ती. बघा किती छान दिसती आहे. आणि जो कलर आहे तर तो नॅचरल आंब्याचा कलर आहे. मी वरून कुठलाही फूड कलरचा वापर केलेला नव्हता. बघू शकताय तुम्ही किती सुंदर दिसती आहे ही. तर हाताच्या साहाय्याने पण ही बघा आपली इडली निघत आहे. तर अशाच प्रकारे मी सगळ्या इडल्या आहेत तर त्या मोल्डमधून काढून घेते आहे आणि दिसायला किती छान दिसते बघा ही आपली इडली. तर ही इडली मी प्लेटमध्ये सर्व करून घेते. हे बघा, आंब्याची आपली मस्त अशी इडली तयार झालेली आहे. इथे आपण हापूस आंब्याचा वापर करून ही इडली बनवलेली आहे. तुम्हाला जो आंबा आवडत असेल त्याचा वापर करून बनवली तरीसुद्धा चालेल. दिसायलाही एकदम छान दिसती आहे, चवीला पण ही खूपच छान लागते. आणि आपण जे तुपाचा वापर केला होता त्याच्यामुळे इडलीची जी चव आहे तर ती अजूनच अप्रतिम लागते. तर अशीच मँगो इडली तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा. तुमची इडली कशी झाली हे मला दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही जर दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेलवरती पण क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या ज्या नवीन रेसिपीज आहेत तर त्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब ऑलरेडी केलं असेल तर आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आंब्याची गोड इडली बनवण्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते डिटेलमध्ये मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर तुम्ही तिकडून ते नक्की रेफर करू शकता. त्याचबरोबर आपल्या बाकीच्याही पदार्थांची जी लिस्ट आहे तर ती मी खालती लिंक आहे ती मी खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर त्या रेसिपीज बघायलाही अजिबात विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीबरोबर आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.